या महाराष्ट्राच्या मातीत पर्यटनाची पताका दिवसेंदिवस उंचावत चालली. सह्याद्रीच्या कणखर डोंगर रांगांमधून ते खळाळत्या सिंधुसागरापर्यंतची नैसर्गिक विविधता पर्यटकांना नानाविध पर्याय देते. ही निसर्ग संपदा खऱ्या अर्थाने बहरते ती वरुण राजाच्या बरसण्याने. याच कोसळणाऱ्या धारा सह्याद्रीच्या खांद्यावरून खाली कोसळतात ना, तेव्हा एक अद्भुत असं निसर्गनवल धबधब्याच्या रूपानं तयार होतं. हे धबधबे पाहणं, त्यांच्या पाण्यात भिजणं, त्यांचा घनगंभीर असा आवाज कानात साठवणं म्हणजे आत्मिक आनंदाची कमाईच असते. आज कोकणच्या मातीतला रत्नागिरी जिल्ह्यातला असाच एक सुरेख असा धबधबा आपण पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे सवतकडा. चला तर सवतकडा धबधब्याची ही सैर करूया. आम्ही सकाळी नाश्ता करून निघालो. हा धबधबा रत्नागिरीच्या राजापूर तालुक्यामध्ये आहे. हा धबधबा राजापूर आणि लांजा या गावांच्या मधोमध असून मुंबई गोवा हायवेवरून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा महामार्गावरील मंद्रुळ या गावच्या कमानीतून आत जाऊन तिवंडामाळ गावातून आपण या सवतकड्यासाठी पोहोचतो. महाराष्ट्र राज्याच्या रत्नागिरी जिल्ह्याची भौगोलिक रचना फारच उल्लेखनीय आहे. इथली काही नैसर्गिक आश्चर्य अशी आहेत की एकदाचं कधी जाऊन पाहिल भेट देईल असं होतं. मग असंच एक नैसर्गिक पर्यटन स्थळ आपल्याला आज पाहायचंय. कोकणी गावाच्या झाडीतून पुढे जाणारा हा रस्ता सुस्थितीत आहे. इथे पोहोचलो. पार्किंगला जागा केलेली आहे. नमस्कार मंडळी, सोमनाथ नागवडे चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च स्वागत. आपण आहोत आत्ता सवतकडा या सुंदर अशा राजापूर मधल्या धबधब्याला. आज सकाळी उठून आम्ही शर्लिन मोंटामधून हे आलेलो आहोत. शर्लिन मोंटापासून सवतकडा हे अंतर 7 किलोमीटर आहे. इथे आता छानपैकी वळण्यासाठी जागा आहे, गाडी पार्क करू शकतो आपण आणि इथून खाली सवतकड्याला पाहता येत आहे. आपल्याला हा धबधबा पाहायचा आहे. इकडे काय काय आहे, कसा दिसतो हा धबधबा हे मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तेव्हा चला करूया ही मस्त अशी सैर. गाडीच्या पार्किंगमध्येच तुम्हाला धबधब्याचा आवाज कानी पडू लागतो. इथे केलेल्या गॅलरीवजा सज्जातून तुम्हाला हा वरून कोसळताना दिसतो. याच ठिकाणी चहा, भजी, वडापाव यांची छोटेखानी स्टॉल्स असतात. चला आपल्याला जायचंय धबधब्याकडे. हा रस्ता आहे, इकडून आपण असं निघालोय. याच ठिकाणी ग्रामपंचायतने वेगवेगळे सूचना फलक सुद्धा लावलेले आहेत. थोडंसं पुढे जाऊन इथूनच अवघ्या 200 फुटांवरून खाली जाण्यासाठी वाट आहे. कचरापेट्या असूनही लोकांनी कचरा रस्त्यावरच टाकलेला दिसत होता. तशी ही वाट झाडीतून जाणारी एकदम उताराची नागमोडी अशी वाट आहे. वयस्कर माणसांना हे चढणं उतरणं जिकिरीचं होईल, पण इतर लोक हे सहज चढू किंवा उतरू शकतात. दहा मिनिटं उतरल्यानंतर आम्ही धबधब्याजवळ खाली पोहोचलो. मग दर्शन होतं ते एका कड्यावरून फिसळत कोसळणाऱ्या विहंगम अशा धबधब्याचं. दोनशे फुटावरून कोसळणारा हा सवतकडा धबधबा पाहता क्षणी तुमच्या नजरेचा ठाव घेतो.
शुभ्र पांढऱ्या जलधारा डोळ्यांचं पारणं फेडतात. याची रचना मात्र काहीशी वेगळी आहे. नमस्कार मित्रांनो, सोमनाथ नागवडे चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च स्वागत. मित्रांनो, निसर्गाचा सुंदर असा आविष्कार माझ्या मागे तुम्ही पाहताय. वरून आम्हाला येतानाच आता मंद्रुळ नावाचं गाव लागलं आणि त्या गावातून एक नदी वाहत येते आणि ती नदी या कड्यावरून आता खाली कोसळते. याला सवतकडा असं म्हटलं जातं किंवा चुना कोळवन या नावाने हा धबधबा प्रसिद्ध आहे. प्रचंड मोठा धबधबा आहे. आता याचा प्रवाह कमी झालेला आहे असं कळलं. हाच धबधबा आम्हाला एवढा मोठा वाटतोय. रत्नागिरीमध्ये अनेक सुंदर धबधबे आहेत, त्यातला राजापूर तालुक्यातला हा धबधबा आहे. त्याचे वाहणारे जोरदार असे पाण्याचे प्रवाह आणि त्याच्यातून उडणारे जलतुषार यांचा आनंद घेत ऊन पावसाचा खेळ चालू आहे आणि अशा खेळामध्ये आम्ही हा धबधबा पाहतोय. अतिशय सुंदर ठिकाणे. चहूबाजूंच्या गर्द डोंगरातल्या झाडीमध्ये एक उंच कडा आहे. या भागात रांगोळीचा दगड भरपूर प्रमाणात आढळतो. अशा या स्लेट पाईप दगडामुळे इथल्या कातळावर वेगवेगळे टप्पे तयार होतात आणि या टप्प्यांवरून जेव्हा दुधाळ पाणी वाहत येतं ना, तेव्हा एक अनुपम असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. कोणीही नाही आहे. मंगळवारचा दिवस आहे. अक्षरशः आम्ही तिघेच आहोत. या धबधब्याच्या वरून एक वायर रोप लावलेला आहे, ज्याच्यावरून झिपलाईन सारखा साहसी प्रकार सुद्धा आपल्याला करता येतो. वरून पडणारं पाणी गुडघ्याभरापेक्षा जास्त या ठिकाणी साठत नाही. त्यामुळे पाण्यातून चालत सहज मध्यावर जाऊन हा संपूर्ण नजारा आपण पाहू शकतो. इथल्या दगडांवर बसून हा जलजल्लोष नजरेत साठवला. हा आवाज नकळत आपल्याला निसर्गाच्या जवळ घेऊन गेल्याचा आभास निर्माण होतो आणि मग आत्मिक आनंदाचा अनुभव झाल्याचा आपल्याला प्रत्यय येतो. डोळा भरून पाहिल्यानंतर मी आणि ऋषीने थंड पाण्यात भिजण्याचा आनंद लुटला. कितीतरी वेळ आम्ही या पाण्यामध्ये धुंदपणे भिजत होतो. खरं तर अशा ठिकाणी जेव्हा येऊ तेव्हा आपल्याला एक सामाजिक भान ठेवायचं, जबाबदारीचं भान ठेवायचं. अशा सुंदर सुंदर धबधब्यांना आपल्याला जास्तीत जास्त जपलं गेलं पाहिजे. त्यासाठी आपण प्लास्टिकसारखा कचरा या धबधब्यांपासून दूर ठेवला पाहिजे. काही वेळाने प्रसन्न मनाने आता इथून माघारी फिरलो. हा चढ चढून पुन्हा गाडीजवळ आलो आणि रिसॉर्टकडे निघालो. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे. मौज मजेत जगत राहा.
इतक्या उंचावरून मुक्तपणे फेसाळत स्वतःला झेपवून देणाऱ्या निसर्गाचं हे सुंदर असं देखणं रूप मनात घर करून बसलं होतं.